वेलकम बॅक. मी आजच तुम्हाला मीटिंगबाबतची लिंक पाठवलेली आहे. त्यामुळे सगळ्यांनी उद्या बरोबर 4 वाजता त्याच्या 5 मिनटं आधीच तुम्ही जॉईन व्हा. म्हणजे आपल्याला 4 ते 4:30 30 मिनिटात आपल्या पूर्ण अकॅडमिक विषयी चर्चा करता येईल. मला वाटतं मी जे व्हिडिओ पाठवतोय ते व्हिडिओ ऐकत असाल, पाहत असाल. आता अभ्यासाला लागा. आपले लेक्चर्स, लाईव्ह लेक्चर्स केव्हा सुरू होतील, आपण प्रत्यक्ष केव्हा भेटू, अजून काहीच निश्चित नाही. त्यामुळे तुम्ही जर आतापासून थोडा थोडा का विना अभ्यास केला तर ते तुमच्या फायद्यासाठीच आहे. दररोज मी 2 व्हिडिओ देतो. 30 मिनिटाचं एक लेक्चर 2 भागात विभागून तुम्हाला देतो. या 2-3 दिवसात आपलं पहिलं चॅप्टर संपेल. आपण या विषयाचे 2 चॅप्टर घेऊन नंतर दुसऱ्या विषयाकडे जाऊ असं माझ्या मनात आहे. उद्या आपण त्याबाबत ठरवूच. चला मग आज आपण आपल्या आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. इन लास्ट लेक्चर वी हॅव डिस्कस अबाउट op-amp, characteristic and parameters. We have seen different parameters of op-amp. Important parameter and characteristic are its open loop gain. Open loop gain of op-amp is very high. Therefore, to use op-amp for practical purpose, we have to control its gain. And to control its gain, we need feedback. We have discussed about feedback. We know what is feedback, what are the impact of positive or negative feedback on the circuitry. We have studied all these things in 11th standard. Right now, we are just going to discuss here applications of op-amp. There are 2 types of applications. मी काल तुम्हाला सांगितलं होतं की op-ampचे 2 प्रकारचे ॲप्लिकेशन असतात. एक आहे लिनियर ॲप्लिकेशन आणि दुसरं आहे नॉन लिनियर ॲप्लिकेशन. लक्षात घ्या, लिनियर ॲप्लिकेशन आणि दुसरं काय, नॉन लिनियर ॲप्लिकेशन. व्हॉट इज डिफरन्स बिटवीन लिनियर अँड नॉन लिनियर ॲप्लिकेशन? याला लिनियर म्हणायचं, त्याला नॉन लिनियर म्हणायचं, असं काय की ज्या ठिकाणी इनपुट आणि आउटपुटमध्ये लिनियर रिलेशनशिप असते, म्हणजे सुसंगत प्रमाणात इनपुट जसं बदलतं त्याच्या सुसंगत प्रमाणात आउटपुट बदलत असेल तर त्याला आपण लिनियर असं म्हणतो. येते ना लक्षात? म्हणजे सुसंगत म्हणजे काय? आता मी सांगितलं 2 रुपयाला 4 चॉकलेट येतात, तर 4 रुपयाला किती येतील? 8. हे काय आहे? लिनियर रिलेशनशिप. म्हणजे इथं इनपुट आणि आउटपुटमध्ये सुसंगत प्रमाणात बदल होतो, त्याला आपण लिनियर ॲप्लिकेशन ऑफ op-amp असं म्हणतो. कोणते कोणते लिनियर ॲप्लिकेशन आपल्याला शिकायचे आहेत ते आपण बघूच. त्यासोबत आपल्याला नॉन लिनियर ॲप्लिकेशनही शिकायचे आहेत. हे लिनियर आणि नॉन लिनियर ॲप्लिकेशन शिकण्याआधी एक कन्सेप्ट तुम्हाला माहिती पाहिजे, आणि ती जी कन्सेप्ट आहे त्याला आपण म्हणतो व्हर्च्युअल ग्राउंड. व्हर्च्युअल ग्राउंड. व्हर्च्युअल म्हणजे आभासी. सध्या तुमचं माझं जे बोलणं चाललंय सगळं काय व्हर्च्युअलच आहे. मी माझ्या घरी, तुम्ही तुमच्या घरी. देयर इज नो क्लासरूम. आपण प्रत्यक्ष एकमेकांना काही भेटत नाही आहेत, बोलत नाही आहेत, परंतु आपलं काम चाललंय. हे व्हर्च्युअल आहे, बरोबर आहे की नाही? मग व्हर्च्युअल म्हणजे काय? आभासी. हे कन्सेप्ट आपण का अभ्यासायची? ही कन्सेप्ट जर तुम्हाला समजलं तर पुढचे op-ampचे जे ॲप्लिकेशन्स आहेत ते समजायला तुम्हाला मदत होईल. व्हॉट इज व्हर्च्युअल ग्राउंड? ही फिगर पहा. इथे मी एक फिगर दाखवलेली आहे, ती फिगर पहा. तुम्हाला लक्षात आलं असेल की हे जे टोक असतं हे इन्व्हर्टिंग इनपुटचं टोक आहे. हे जे टोक आहे ते नॉन इन्व्हर्टिंग इनपुटचं टोक आहे. आपण फीडबॅकविषयी चर्चाच केली आहे. आउटपुटचा काही भाग आपण पुन्हा इनपुटला फीडबॅक केले. येते लक्षात?
input is given to inverting terminal. Non-inverting terminal is made grounded. Part of output is feedback to the inverting input. As we are giving here input to the inverting terminal, naturally it is your inverting amplifier. That is, input is given to the inverting terminal. लक्षात येते ना? जे इनपुट आपण इन्व्हर्टिंग टोकाला दिलं तर त्याला काय म्हणतो आपण? इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर. इट मीन्स दॅट दिस इज युअर इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर. दिस इज द वन ऑफ द ॲप्लिकेशन ऑफ ओपॅम्प ॲज इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर. दिस इज इट्स लिनियर ॲप्लिकेशन. म्हणजे आपण ओपॅम्पच्या लिनियर ॲप्लिकेशनच्या यादीतील पहिलं जे ॲप्लिकेशन आहे त्याला सुरुवात करतोय. पण प्रत्यक्ष इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर शिकण्याआधी आपल्याला व्हर्च्युअल ग्राउंड कन्सेप्ट माहिती पाहिजे. म्हणून मी व्हर्च्युअल ग्राउंड असाच टॉपिक घेतला आहे. तर व्हर्च्युअल ग्राउंड काय असतं समजून घ्या. आपल्याला माहिती आहे की ओपॅम्पची जी गेन आहे, ओपन लूप गेन, ओके, ओपॅम्पची ओपन लूप गेन किती असते? इन्फायनाईट. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की आउटपुट भागीला इनपुट, दिस इज इट्स व्होल्टेज गेन. आउटपुट व्ही आउटपुट अपॉन व्ही इनपुट इज इक्वल टू व्हॉट? इन्फायनाईट. बरोबर आहे की नाही? याचा अर्थ असा की इनपुट शून्य असतं. पहा, व्हॉट इज इन्फिनिटी? कसं असतं इन्फिनिटी? काय? कोणत्याही संख्येला झिरोने भाग दिलं की उत्तर काय येतं? इन्फायनाईट येतं. म्हणजे इथं काय होतंय? पहा, इनपुट शून्य असताना सुद्धा आउटपुट मिळत आहे. म्हणजे व्ही आउट अपॉन झिरो इक्वल टू गेन. कोणता गेन? ओपन लूप गेन. म्हणजे हा इनपुट व्होल्टेज हा काय असतो? झिरो आहे असं तरी सुद्धा त्याला काय मिळतं? आपल्याला आउटपुट मिळतं. हेच आपण ओपन लूप गेनच्या संदर्भात पाहिलं होतं. म्हणजे हा जो पॉईंट इथं मी दाखवलेला आहे, एस पॉईंट दाखवलेला आहे. काही पुस्तकामध्ये काही ए दाखवतात, आपण इथं एस लिहिलेला आहे. ए पण लिहू शकतात, व्हॉट एव्हर यू मे डिसाईड. आता हा एस पॉईंट जो आहे तो व्हर्च्युअल ग्राउंडला आहे असं म्हणतात. पहिल्यांदा ग्राउंड आणि व्हर्च्युअल ग्राउंड यामध्ये काय फरक असतो तो समजून घ्या. हे नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल ग्राउंड आहे. याचा अर्थ असा की याचं जे व्होल्टेज आहे ते शून्य आहे. इथे मी मगाशी सांगितलं की इनपुट व्होल्टेज काय असतं? शून्य. बरोबर ना? आपण पाहिलं ए व्ही म्हणजे ओपन लूप गेन इज इक्वल टू आउटपुट व्ही अपॉन व्ही इन. म्हणजेच व्होल्टेज काय त्याचं? शून्य असतं. जो बिंदू शून्य व्होल्टेजला तो ग्राउंड पोटेन्शियलला आहे असं आपण म्हणतो. द व्होल्टेज ॲट दिस पॉईंट, दिस इज युअर पॉईंट एस, इज झिरो. देअरफॉर इट इज ग्राउंड पॉईंट. म्हणून त्याला आपण ग्राउंड असं म्हणू शकतो. बरोबर आहे की नाही? दुसरी गोष्ट, महत्त्वाची गोष्ट दुसरी लक्षात घ्या. या ओपॅम्पचा इंटरनल इम्पेडन्स, व्हॉट इज इंटरनल इम्पेडन्स और इनपुट इम्पेडन्स यू मे से. व्हॉट इज इनपुट इम्पेडन्स? इट इज द इम्पेडन्स लुक इनटू इट्स इनपुट टर्मिनल. ओपॅम्पच्या कॅरेक्टरिस्टिकमध्ये मी सांगितलं होतं की ओपॅम्पचा इनपुट इम्पेडन्स हा इन्फायनाईट असतो, म्हणजे खूप जास्त असतो. समजा आपण आयडियल कंडिशन कन्सिडर केली म्हणजे त्याचा इनपुट इम्पेडन्स इन्फायनाईट आहे. इम्पेडन्स म्हणजे रेजिस्टन्स, बरोबर ना? तर रेजिस्टन्स जर त्याचा इन्फायनाईट आहे तर ओहमच्या लॉनुसार रेजिस्टन्स खूप जास्त असेल तर करंट कमी असतो. म्हणजे रेजिस्टन्स इन्फायनाईट आहे तर याच्यातून वाहणारा करंट काय? शून्य. म्हणजे पॉईंट एस इज सच अ पॉईंट ॲट विच व्होल्टेज इज झिरो अँड करंट अल्सो झिरो. लक्षात घ्या, या एस पॉईंटला व्होल्टेज झिरो आहे. व्होल्टेज झिरो काय येतं तर त्याचं ओपन लूप गेन कशी असणार? खूप जास्त असणार. त्यामुळे त्याच्यानुसार आपण फॉर्म्युला वापरला की व्ही इन काय असला पाहिजे? झिरो. हे जे इनपुट आहे इथं ते दिलं जाते ते झिरो असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, याचा इनपुट इम्पेडन्स जास्त असल्यामुळे याच्यातून वाहणारा करंट सुद्धा कसा आहे? झिरो आहे. म्हणजे याच्या दरम्यानचं व्होल्टेज झिरो आहे, याच्यातून वाहणारा करंट झिरो आहे. म्हणून हा जो पॉईंट एस आहे, as the voltage at this point is zero and current flowing through this point is also zero,
Therefore, this point is said to be at virtual ground. व्हर्च्युअल ग्राउंड आणि ॲक्च्युअल ग्राउंडमध्ये काय फरक आहे लक्षात घ्या. व्हर्च्युअल ग्राउंड दिस इज व्हर्च्युअल ग्राउंड पॉइंट अँड दिस नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल इज ग्राउंड. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन व्हर्च्युअल अँड ॲक्च्युअल ग्राउंड? व्हर्च्युअल ग्राउंडमध्ये व्होल्टेज आणि करंट दोघं शून्य असतात. ॲक्च्युअल ग्राउंडमध्ये व्होल्टेज शून्य असतं, पण ॲक्च्युअल ग्राउंडमध्ये खूप जास्त करंट जो आहे तो आपल्याला स्विंग करता येतो. लक्षात घ्या, म्हणून मी तर मेन्शन केलेलं आहे, लक्षात घ्या. वाचता येते. व्हर्च्युअल ग्राउंड इज दॅट पॉइंट इन अ सर्किट दॅट हॅज झिरो व्होल्टेज अँड ड्रॉज नो करंट, दॅट इज झिरो करंट. ऑर्डिनरी ग्राउंड काय असतं? ऑर्डिनरी ग्राउंड हॅज झिरो व्होल्टेज अँड कॅन स्विंग इन्फायनाईट करंट. तो खूप जास्त करंट काय करतो? स्विंग करू शकतो. बरोबर आहे ना? मग हा जो फरक आहे त्याला आपण म्हणजे व्हर्च्युअल ग्राउंड आणि ॲक्च्युअल ग्राउंडमध्ये हा जो फरक आहे त्याला आपण हायलाईट करण्याचा प्रयत्न इथं केलेला आहे. हा जो पॉईंट एस आहे तो व्हर्च्युअल ग्राउंडला आहे. हे जर तुम्हाला समजलं तर आपल्याला इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायर आणि नॉन इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायरचे जे एक्सप्रेशन्स आहेत ते समजायला सोपे जातील. पुन्हा एकदा मी थोडक्यात सांगतो. ॲज शोन इन फिगर, दिस इज युअर इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायर. Actually, we are not right now studying inverting amplifier. We are just focusing on virtual ground. The point is said to be at ground potential when the voltage across that point is zero. In this case, as ideal characteristic of op-amp says, even there is input voltage 0, we get output. Therefore, Vin is equal to 0. Voltage at this point is also 0. From this, it is clear that point S is at zero potential. S बिंदू कशाला आहे? झिरोला आहे. आता दुसरी गोष्ट काय लक्षात येते इथं? करंट. या ओपॅम्पचा इनपुट इम्पेडन्स आपण कॅरेक्टरिस्टिकमध्ये पाहिलेलं आहे, लक्षात घ्या. त्याचा इनपुट इम्पेडन्स कसा आहे? खूप जास्त आहे. त्यामुळे त्याच्यातून वाहणारा करंट कसा असेल? एकदम कमी असेल. त्यामुळे हा जो एस पॉइंट आहे हा एस पॉइंटमधून वाहणारा करंट शून्य असतो. त्याच्या दरम्यानचं व्होल्टेज शून्य आहे. म्हणून पॉइंट एस हा व्हर्च्युअल ग्राउंडला आहे, आभासी ग्राउंडला आहे असं म्हणतात. कोणी जर विचारलं तुम्हाला की व्हर्च्युअल ग्राउंड आणि तुमचा ॲक्च्युअल ग्राउंड, ऑर्डिनरी ग्राउंड यांच्यामध्ये काय फरक? तर व्हर्च्युअल ग्राउंडमध्ये व्होल्टेज आणि करंट दोन्ही शून्य असतात. तर ॲक्च्युअल ऑर्डिनरी जो ग्राउंड असतो तुमचा त्याच्यामध्ये व्होल्टेज शून्य असतं, मात्र तो पॉईंट बराचसा करंट सिंक करू शकतो. इन्फायनाईट करंट असे काही लोक म्हणतात. तर इन्फायनाईट करंट तो काय करू शकतो? सिंक करू शकतो. येते लक्षात. दिस इज युअर व्हर्च्युअल ग्राउंड कन्सेप्ट. आता आपण थोडंसं थांबू. पुढच्या लेक्चरमध्ये आपण ओपॅम्पचे जे लिनियर ॲप्लिकेशन्स आहेत ते सुरू करू. स्टील बाय. थँक्यू.